जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. महिलांना बसमधून गांजाची तस्करी करताना शिरपूर तालुका पोलीस स्टेशनमध्ये घेतले ताब्यात. नाशिकहून राजस्थानकडे जाणारी लक्झरीमध्ये काही महिला मनोविकारावर परिणाम करणारे पदार्थ चोरून लपून तस्करीच्या मार्गाने घेऊन जात आहेत अशी गुप्त माहिती शिरपूर तालुक्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील व त्यांच्या टीमला मिळाली. यावर सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी त्यांच्या पथकाला घेऊन राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 विनायक हॉटेलजवळ पहाटे संशयित लक्झरी RJ30PB0999 या वाहनाला थांबविण्यात आले. सदर वाहनात तपासणी केली असता संशयित महिला यमुना शरीफ अभंगे वय 25 राहणार कंजरवाडा नंदुरबार, कोमल दीपक गागडे वय 22 कंजरवाडा नंदुरबार, हल्ली मुक्काम पोपटी कॉलनी सिद्धार्थनगर ठाणे, कुलता संजय बाडुंगे वय 28 कंजरवाडा नंदुरबार यांच्यामधून 10 किलो सुका गांजा ताब्यात घेण्यात आला. सदर गांजाची किंमत 2,51,308 रुपये आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक विश्वास पांढरे, अप्पर पोलीस अधीक्षक राजू भुजबळ, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल माने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील तसेच त्यांच्या पथकातील नियाज शेख, कैलास पाटील, संजय देवरे, संजीव जाधव, आरिफ पठाण, राजीव गिद्दे, महिला पोलीस कर्मचारी अश्विनी चौधरी, सुनीता पवार यांनी केली आहे.